सुझुकी टू व्हीलरची धमाकेदार समर ऑफर। उन्हाळ्याच्या सुट्टीत प्रवासाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी श्री विनायक सुझुकी घेऊन आले आहेत सुझुकीच्या सर्व गाड्यांवर आतापर्यंतच्या सर्वात भारी डील्स। संपर्क 9423989781, 9423989783 आणि 8605586376। कुडाळ तालुक्यात दमदार पाऊस झाला आणि पाऊस झाल्यानं शेतकरी राजा सुखावला असला तरी पाठ मापन रस्ता वापरणाऱ्या प्रवाशांच्या पदरी मात्र निराशा आली आहे। पहिल्या पावसाच्या सरी कोसळल्या आणि या रस्त्याला थेट तळ्याचं स्वरूप आलंय। रस्त्यावर एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय की वाहन चालवताना चालकांना अंदाज येणं कठीण झालंय। विशेष म्हणजे या रस्त्याच्या दुरवस्थेबाबत स्थानिक नागरिकांनी यापूर्वी तीव्र स्वरूपाचं उपोषण केलं होतं, आंदोलन झालं, आश्वासनं मिळाली, पण काम मात्र शून्य झालं। या रस्त्याला पाणी वाहून जाण्यासाठी गटारच बांधण्यात आलेलं नाही, त्यातच रस्त्याची लेवल अत्यंत चुकीच्या पद्धतीनं केल्यामुळे संपूर्ण पाणी रस्त्याच्या मधोमध साचून राहत आहे। या तुंबलेल्या पाण्यामुळे आता रस्त्यावरून जाणाऱ्या प्रवाशांची आणि पादचाऱ्यांची रंगपंचमी सुरू झाली आहे। एखाद्या गाडीचं चाक पाण्यात गेलं की थेट चिखलाचं पाणी अंगावर उडतंय। स्थानिक नागरिकांनी भीती व्यक्त केली आहे की पहिल्याच पावसात जर पाणी असंच साचून राहिलं तर हा कोट्यवधी रुपयांचा डांबरी रस्ता काहीच दिवसात पुन्हा उघडून जाईल आणि तिथं खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण होईल। उपोषण करूनही जर पहिल्याच पावसात ही अवस्था होत असेल तर सार्वजनिक बांधकाम विभाग नेमकं करतंय काय, असा संतप्त सवाल आता नागरिक विचारतात। तरी संबंधित अधिकारी या रस्त्याकडे लक्ष देणार की आणखी मोठ्या आंदोलनाची वाट पाहणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल। हा रेडी रेवस सागरी महामार्ग आहे। या मार्गाला लेवल नाही नसल्यामुळे इथे पाणी साचत आहे आणि आम्हाला वाहतुकीसाठी अडथळा होत आहे। तर आता शासनाने दखल याची घ्यावी आणि आम्हाला त्रासातून मुक्त करावे। तरी हा रेडी रेवस महामार्ग आहे। इकडे पाडमापनच्या दरम्यान मतकरीवाडीच्या इथे पाणी साचलेलं आहे, रस्त्याला लेवल दिसत नाही, त्यामुळे आम्हाला वाहतुकीस अडथळा होत आहे। तरी संबंधित विभागाने याची दक्षता लवकरच घ्यावी, नम्र विनंती। मापणवरून हा सागरी महामार्ग आहे। या मार्गावर पावसामध्ये पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे गाडी चालवताना त्रास होतोय। तर संबंधित विभागाने, बांधकाम विभागाने या पाणी साचलेला जे आहे तो त्याची लेवल करून देण्यात यावी। रेडी रेवस मार्ग आहे, तिकडे रस्त्याला लेवल नसल्यामुळे इथे पाणी साचतंय, पुढे काही साचत नाही। त्या साईडने जो गटार मारलेला आहे तो पुढे जो गटार आहे तो जर कंटिन्यू केला असतं तर हे पाणी इथे साचलं नसतं। त्याच्या अगोदर पण आम्ही 7 दिवस उपोषण केलेलं आहे या संबंधित प्रशासनाची काही अजिबात दखल घेत नाही। तरी संबंधित प्रशासनाने याची दखल घ्यावी।